साहित्य: कांदा, कढीपत्ता, लसूण, टोमॅटो, अंडी आणि शिळा किंवा ताजा भात। प्रथम एका कढईत तेल गरम करून त्यात जिरं, लसूण, कढीपत्ता तसेच चिरलेला कांदा टाकून व्यवस्थित परतून घ्यावे। त्यानंतर त्यात चिरलेला टोमॅटो टाकावा। चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद तसेच मसाला तिखटाच्या प्रमाणानुसार टाकून परतून घ्यावे। अंडी फोडून टाकावीत आणि मिश्रण पुन्हा एकदा परतून घ्यावे। तिखट जर जास्त हवे असल्यास मसाल्याचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता। कढईत भात ओतून तो व्यवस्थित परतून घ्यावा। त्यानंतर कोथिंबीर टाकावी। गरमागरम अंडा राईस तयार।